नमस्कार, कोकणी रानमाणूसोबतच्या कोकणातल्या स्वर्गीय प्रवासात तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रानमाणूसोबत पावसाळ्यातलं स्वर्गीय कोकण अनुभवायला आलेल्या पर्यटकांनी स्थानिक शेतकऱ्यांसोबत भात लावणी करतानाचा हा व्हिडिओ. आम्ही शेतात पोचलो तेव्हा शेत नांगरून चिखल करण्याचे काम चालू होत. एका कुंग्यातली लावणी जवळपास संपत आली होती आणि भात लावणीसाठीचा चिखल तयार झाला होता. भात शेतीचं हे निसर्गमय रूप पाहून भारावून गेलेला आमच्यातलाच एक मित्र कुणग्यात उतरला. जसा तो रेड्यांच्या जवळ गेला तसे रेडे त्याला बघून थांबले. कोणीतरी अनोळखी व्यक्ती आपल्याजवळ येत आहे हे पाहून बिथरलेले रेडे नांगरासकट तिथून पळाले. त्या मित्राच्या मागे रेडे, रेड्यांच्या मागे नांगर आणि नांगराच्या मागे जोतकरी काका, असं हे सगळं गमतीशीर दृश्य होत. फायनली नांगरून चिखल केलेल्या कुणग्यात भात लावणी सुरू झाली. कित्येक पावसाळ्यांचे अनुभव असलेल्या स्थानिक कोकणी महिला आमच्या पर्यटकांना भात लावणीचं ट्रेनिंग देत होते. गजेंद्र, लावणी करताना तरवा कसा हातात धरायचा, त्याची जूड कशी करायची आणि ती चिखलत कशी खोवायची, असं हे सगळं ट्रेनिंग सेशन होतं त्याच्यामध्ये. निसर्गाच्या संगीतात चाललेली ही कोकणी लावणी फारच मजेशीर. शहरातल्या माणसांचंही ग्रामीण जीवनाशी ट्युनिंग जुळायला लागलं होतं. खाली गेलं पाहिजे ते. ग्रामीण शाश्वत जीवन जगणाऱ्या लोकांच्या डे टू डे ऍक्टिव्हिटीज मधून सुद्धा शहरातील कॉर्पोरेट जगतात जगणाऱ्या लोकांना शिकण्यासारख्या बऱ्याच काही गोष्टी असतात. लावणीचं काम वैयक्तिक मेहनतीचं नसून टीमवर्क शिकवणारं आहे. कोकणातल्या अशा उत्साहवर्धक आणि नैसर्गिक वातावरणात आपल्या कामाचा वेग आणि प्रोडक्टिव्हिटी सुद्धा जास्त असते. विविध प्रकारची नैसर्गिक खनिजे मिसळलेला कोकणातल्या लाल मातीचा हा चिखल ही खऱ्या अर्थानं आपल्यासाठी मड थेरपी आहे. भात लावणीबद्दल आम्ही त्यांना त्यांचा अनुभव सुद्धा विचारला. चार पाच त्याची आणि ती तुम्हाला इम्प्रेस करायची, थोडीशी आत पुश करायची. कारण की ती मातीच्या वरती नाही ठेवू शकत, मातीच्या आत तुम्हाला ती पेरायला लागते. आणि तुम्हाला गुड एक्सपिरियन्स इकडचे लोकल आहेत त्यांनी खूप आम्हाला गाईड केलं. इट्स लाईक अ टीम बिल्डिंग प्रोसेस. जरूर या तुम्ही पण अँड एन्जॉय दिस यू नो रानमाणूस ॲक्टिव्हिटी. थँक्यू.
लावणीचा हा आगळा वेगळा अनुभव या पर्यटकांसाठी एक अविस्मरणीय आनंद देणारा ठरला. भर पावसात भात शेतीत काम करण्याचा हा अनुभव खरोखर आल्हाददायक होता. त्यानंतर आम्ही चुलीवरच्या घावण्यांचा आस्वाद घेतला. इथल्या जवळच्याच एका नॅचरल इन्फिनिटी पूलमध्ये आम्ही स्विमिंगचा आनंद लुटला. तर एकंदर रानमाणूसोबत मान्सून टूरमधील हे भात लावणी, इथला ऑथेंटिक कोकणी फूड आणि तलावातील मान्सून एन्जॉय करण्याचा हा दिवस खऱ्या अर्थानं अविस्मरणीय ठरला होता. कोकणातील अशाच भन्नाट डेस्टिनेशन्सला व्हिजिट देण्यासाठी आणि रानमाणसासोबत अस्सल ग्रामीण कोकण पाहण्यासाठी जरूर या. कोकण आपलाच असा.